बँक्ड रोड. काल आपण असं बघितलं की स्टॅटिक फ्रिक्शन बिटवीन द रोड अँड द टायर विल डिसाइड द मॅक्झिमम स्पीड ऑफ द व्हेकल. पण मग तो तितकासा विश्वासार्ह सोर्स नसतो. जसं की म्हटलं पाऊस पडला की मग ओल्या रस्त्यावरती मग तो फ्रिक्शनचा कोइफिशियंट आपोआप कमी होईल, किंवा ते टायर घासलेले असतील, बदलायला झालेले असतील तर मग फ्रिक्शन कमी होईल. मग अशा वेळी केवळ फ्रिक्शनवरती अवलंबून न राहता काही कुठल्या वेगळ्या प्रकारे आपल्याला हा जो मॅक्झिमम अलाउएबल स्पीड आहे तो वाढवता येईल का, याच्यासाठी मग व्हेकल ऑन अ बँक्ड रोड ही एक काय म्हणूया कन्सेप्ट आहे. So while taking a turn on a horizontal road, force of static friction between tires and the road provide necessary centripetal force. However, frictional force has an upper limit also. Value is usually not constant as the road surface is not uniform. In real life, we should not depend on that static friction. So the surfaces of the curved road are tilted with the horizontal with some angle, and this is called banking of the road, and or the road is said to be banked. म्हणजे हॉरिझॉन्टल सरफेस रोडचा ठेवण्यापेक्षा तो टिल्ट केला जातो थोडासा, आणि त्याच्यातनं मग रायझिंग ऑफ द आउटर एज अबव द इनर एज, म्हणजे रस्त्याची जी बाहेरची बाजू आहे ती थोडीशी उंचावली जाते आणि रस्त्याची आतली बाजू आहे ती थोडीशी खाली लोअर. आता हे जरा एक्स्ट्रीमच केलंय, पण अशा बघा तू सायकलिंगची रेस बघितली असशील हां, किंवा इथे आणखीन छान करून दाखवलंय की असा जर सरफेस केला आउटर एज अपवर्ड आणि इनर एज अशी डाऊनवर्ड, तर तो जो फोर्स आहे तो फोर्स थोडासा वेगळ्या प्रकारे. किंवा इथे देखील बघ, आता इथे रोड टिल्ट नाही आहे, पण तो जो बायकर आहे त्या बायकरने स्वतःला टिल्ट केलाय. तर अशा प्रकारे जर आपण केलं तर मग आपल्याला जो सेंट्रिपेटल फोर्स आहे जास्तीचा मिळू शकतो. तर बघूया. Figure 1.6 shows the vertical section of a vehicle on a curved road. अशा प्रकारे जसं मगाशी म्हटलं की जी अपर एज आहे ती आउटर एज आहे आणि इनर एज आहे ती लोअर लेवल आहे. सो दिस इज आउटर एज अँड दिस इज द इनर एज ऑफ द रोड. सो द रोड इज मीन्स द व्हेकल इज टेकिंग सच टर्न, असा तो टर्न घेतोय. आता ह्याच्यामध्ये काय होतं बघा, कन्सिडरिंग द व्हेकल टू बी अ पॉइंट अँड इग्नोरिंग नॉट एलिमिनेटिंग फ्रिक्शन अँड अदर नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्सेस लाईक एअर रेझिस्टन्स, देर आर टू फोर्सेस ॲक्टिंग ऑन दिस. तर वेट इज ऑलवेज ॲक्टिंग इन द डाऊनवर्ड डायरेक्शन. ओके रे, वेट ऑलवेज व्हर्टिकली डाऊनवर्ड, त्याला काही दुसरा ऑप्शन नाही. बट नॉर्मल रिॲक्शन इज नाउ स्लाइटली डिफरंट. नॉर्मल रिॲक्शन इज ऑलवेज नॉर्मल टू द सरफेस, म्हणजे सरफेसची 90 डिग्रीचा अँगल करणार ते, त्यामुळे नॉर्मल रिॲक्शन या दिशेने आहे बघ. त्याच्यामुळे काय होत आहे आता, त्याच्यामुळे वेटला बॅलन्स करणारा जो फोर्स आहे की नाही, दॅट हॅज नाउ बिकम एन कॉस थिटा. हे रिझोल्युशन ऑफ फोर्स तुला पक्क लक्षात आलाय की हां, म्हणजे आपल्या कॉर्डिनेट ॲक्सिस वरती जेव्हा एखादा वेक्टर या दिशेने असतो विथ अँगल थिटा, हां, तर देन वी कॅन रिझॉल्व दॅट फोर्स इनटू टू म्युच्युअली परपेंडिक्युलर कॉम्पोनंट्स लाईक दिस. ओके नाही, आणि हा एक कॉम्पोनंट त्या फोर्सचा आणि हा एक कॉम्पोनंट, म्हणजे ज्याला जर आपण एफ बार असं म्हटलं तर हा एफ हॉरिझॉन्टल बार म्हणूया याला, पण याला एफ व्हर्टिकल बार म्हणूया. तर व्हेक्टोरियली एफ बार इज एफ हॉरिझॉन्टल बार प्लस एफ व्हर्टिकल बार. हो की नाही, बाय द ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर.
आणि हा एफ हॉरिझॉन्टल कसा काढायचा, तर कॉस थीटा जर आपण कन्सिडर केला तर कॉस थीटा इज ॲडजस्टंट साईड अपॉन हायपोटन्यूज, हो की नाही. म्हणजे एफ एच अपॉन एफ, मग एफ एच इज एफ कॉस थीटा. हे लक्षात आहे. हो, थिटाला लागून असते ती कॉस साइड ना. करेक्ट. अँगलला जो चिकटून असतो, थिटाला लागून जी साईड असते ती नेहमी कॉस असते. मी पण असंच लक्षात ठेवतो. हो. आणि त्याच्या ऑपोजिट असते ती साईन असते. एक्झॅक्टली. मग आता हा जो वेट एम जी आहे तो वेट एम जीला बॅलन्स करायला एन कॉस थिटा, आणि आपण फ्रिक्शन आता इग्नोर करतोय, म्हणजे असो नसो आपल्याला काही फरक नाही पडत असं म्हणतो. मग सेंट्रिपेटल फोर्स कोण प्रोव्हाइड करणार, तर हा जो एन साइन थिटा आहे दॅट इज प्रोव्हाइडिंग अस सेंट्रिपेटल फोर्स. दिस इज द ॲडव्हान्टेज ऑफ द बँकिंग. तर बँकिंगचा हा फायदा आहे की नॉर्मल रिॲक्शनचा काही हिस्सा, काही भाग आपल्याला तिथे आपल्या सेंट्रिपेटल फोर्स साठी मिळालेला आहे. मग ही फ्री बॉडी डायग्राम जर आपण घेतली आणि जर आपण ते सगळे फोर्सेस लिहिले तर आपल्याला पुन्हा तो व्ही चा एक्सप्रेशन मिळेल पुन्हा आपल्याला. तर मग इथे काय आहे, एम जी इज इक्वल टू एन कॉस थिटा व्हर्टिकल फोर्सेस, आणि एम व्ही स्क्वेअर अपॉन आर, वेअर आर इज द रेडियस ऑफ दॅट टर्न, इज इक्वल टू एन साइन थिटा. करेक्ट. हे म्हणजे काय म्हणूया आपण, हॉरिझॉन्टल फोर्सेस म्हणूया आपण. तर ह्या दोन इक्वेशनचा रेशो घेतला, दिस इज इक्वेशन 1 अँड दिस इज इक्वेशन 2. तर डिव्हायडिंग इक्वेशन 2 by 1, what we will get, mv square upon r divided by mg is equal to n sin theta upon n cos theta. n getting cancelled, m also getting cancelled. Sin theta upon cos theta is tan theta. r राहील ना खाली, आहे ना. v square upon rg is equal to tan theta. Yes. So v square is equal to rg tan theta आणि v is equal to root rg tan theta. मागच्या वेळी फक्त तिथे म्यू होता, बरोबर. म्यू एस. हा, स्क्वेअर रूट ऑफ म्यू आर जी होतं. आता इथे स्क्वेअर रूट ऑफ रूट आर जी टॅन थिटा. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर मोस्ट सेफ स्पीड ऑन द रोड, आर जी टॅन थिटा. की इथे अजून तुम्हाला फ्रिक्शन आहेच, ती तुम्हाला मदत करेलच, पण नाहीतर हा सेफ स्पीड आहे, व्ही एस म्हणूया आपल्याला. दिस इज द सेफ स्पीड विथ विच यू कॅन टेक द टर्न, मोस्ट सेफ स्पीड फॉर अ पर्टिक्युलर रोड. द रेडियस इज फिक्स, थीटा इज ऑल्सो फिक्स. तर आता मगासारखा त्या कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शनवर डिपेंडंट नाही हा सेफ स्पीड, हा फक्त अँगल ऑफ बँकिंगवर डिपेंडंट आहे आणि आपल्या रेडियस ऑफ टर्नवरती, की ज्या काही बदलाची शक्यता नाही आहे. त्यामुळे रूट आर जी टॅन थिटा इज द सेफ स्पीड. अँड अल्टरनेटली यू कॅन ऑल्सो फाइंड द अँगल थिटा, अँगल ऑफ बँकिंग. तो किती येईल, थिटा विल बी इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ व्ही स्क्वेअर अपॉन आर जी, हो की नाही. म्हणजे तुम्हाला जर स्पीड माहिती असेल की या रोडला मॅक्झिमम किती स्पीडनी व्हेकल न्यायची आहेत आपल्याला, तर मग त्याच्यावरून तुम्ही अँगल ऑफ बँकिंग सुद्धा काढू शकाल. थिटा इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ व्ही स्क्वेअर अपॉन आर जी. सो इक्वेशन 1.7 and 1.8 show the vertical section of vehicle on a rough curved road banked an angle theta. Vs is equal to root rg tan theta. The forces acting on the vehicle are weight mg
acting vertically downward, as we already said. Then the normal reaction acting perpendicular to the road, and only at this speed the resultant of the two forces, which is n sin theta, is necessary centripetal force. In practice, vehicle never exactly travel with this speed. So for speeds other than this, the component of the force of static friction between road and tire helps us to a certain limit. तर आता इथे पुन्हा अजून एक त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, की कहाणी में ट्विस्ट आला. कहाणी में ट्विस्ट असा आला की जर पुरेशी स्टॅटिक फ्रिक्शन नसेल आणि व्हेकलची व्हेलॉसिटी पण जर पुरेशी नसेल तर हे व्हेकल खाली घसरू शकतं ना. हो. सो हा अजून एक टिल्ट आला कहाणीमध्ये, की जसं आपल्याला व्ही मॅक्स आपल्याला डिफाईन करायला हवा, तसं इथे आपल्याला व्ही मीन सुद्धा डिफाईन करायला हवा. नाहीतर ते मग काय नको ते होऊन बसेल, ते आपलं खाली घसरेल व्हेकल. मग आता हे व्ही मीन जेव्हा कन्सिडर करतो आपण, तेव्हा आपल्याला स्टॅटिक फ्रिक्शन चा सहारा घेतला पाहिजे. म्हणजे जे आपण मगाशी इग्नोर केली होती स्टॅटिक फ्रिक्शन, ती आता आपल्याला स्टॅटिक फ्रिक्शन कन्सिडर करायला लागेल. आणि आता आपल्याकडे दोन केसेस आहेत, दोन केस. त्यातली पहिली केस आहे लोअर स्पीड आणि दुसरी केस आहे हायर स्पीड. आणि गमतीची गोष्ट अशी की दोन्ही केसेसमध्ये फ्रिक्शन ऑपोजिट दिशेने काम करेल. कारण फ्रिक्शनचा स्वभाव कसा आहे, इट ऑलवेज ऑपोजेस द मोशन बिटवीन द टू सरफेसेस. हा, म्हणजे जर व्हेकल खाली जर घसरायला लागलं किंवा खाली घसरण्याची शक्यता असेल व्हेकल या दिशेने, बरोबर, तर स्टॅटिक फ्रिक्शन विल ऍक्ट इन द ऑपोजिट डायरेक्शन. म्हणजे जेव्हा आपण लोअर स्पीड लिमिट जेव्हा काढतोय आपण, तेव्हा स्टॅटिक फ्रिक्शन आपल्याला या अपर साइडने घ्यायला लागेल. आणि जेव्हा आपण अपर स्पीड काढतो, हायर स्पीड, तेव्हा त्या सेंट्रीफ्युगल फोर्समुळे व्हेकल इकडे स्किड होण्याची शक्यता आहे. त्यावेळी मात्र स्टॅटिक फ्रिक्शन या दिशेने असेल. मग ही जर फ्री बॉडी डायग्राम जर आपण व्यवस्थित काढू शकलो, तर हे लोअर आणि अपर आपण आरामात शोधून काढू शकतो. करेक्ट. तू हे लिहिलंस त्याच्याबरोबर का काय? लिहिलंस ना. ओके. तुला जर असं वाटलं की नाही आता हे थोडंसं स्पीड आपला मॅच होत नाही, तर मला सांग, मी थांबेन तिथे थोडासा. हो, चालेल, ठीक. तर हा असा आपला बँक रोड आहे. तर आपण दोघंही आता फ्री बॉडी डायग्राम काढूया. चल, तू पण काढ माझ्याबरोबर. काढते. हां, सोपी आहे काढायला, अगदी काय त्याच्यामध्ये चित्रकलेचा विचार नको करूस, फक्त ते सगळं स्पष्ट दिसलं पाहिजे. The weight is always acting in the downward direction, that is for sure. So this is your weight mg. Then the normal reaction is always normal to the surface. Yes. Then you resolve this normal reaction into two components. This component and this component. Now if this angle is theta, by geometry you can easily prove that this angle is theta. If this is theta, then this is your n cos theta. This is your n and this is your n sin theta. आता आपण लोअर स्पीड काढतोय बरं का. वी आर फाइंडिंग लोअर स्पीड. दॅट्स वाय म्हणजे व्हेकल खाली घसरत आहे असं कन्सिडर करूया आपण. आणि व्हेकल खाली घसरत आहे असं कन्सिडर केलं तर मग फ्रिक्शन त्याला त्याच्या ऑपोजिट दिशेने म्हणजे या दिशेने काम करेल. एफ एस तुमची. हा एफ एसला पण रिझॉल्व करू साध्या आपल्याला पॅरलल लाईनच्या नियमानुसार. हा एफ एस कॉस थिटा फोर्स असेल. एफ एस कॉस थिटा आणि हा इकडचा व्हर्टिकली असेल तो असेल एफ एस साइन थिटा अपवर्ड डायरेक्शन मध्ये. तर थोडी आपली इक्वेशन चेंज होतील मगासारखी.
आता व्हर्टिकली अपवर्ड दिशेमध्ये दोन फोर्स काम करतायत. एक म्हणजे एन कॉस थिटा आणि त्याच्या जोडीला एफ एस साइन थिटा. ओके नाही. हो बरोबर. So your weight is balanced by your mg is balanced by fs sin theta along with n cos theta. ठीक है. And necessary centripetal force is provided by m v1 square असं म्हणूया त्याला आपण, v upon r is equal to, आता हे मात्र ऑपोजिट दिशेला आहेत बघा. एन साइन थिटा लेफ्टवर्ड दिशेला आहे की ज्या दिशेला आपल्याला सेंट्रिपेटल फोर्स हवा आहे, म्हणजे एन साइन थिटा, या एन साइन थिटाच्या दिशेने आपल्याला सेंट्रिपेटल फोर्स हवा आहे. पण हा एफ एस हा जो एफ एस कॉस थिटा आहे त्याला अपोज करतोय ना. हो बरोबर. तो राईटवर्ड डायरेक्शन मध्ये आहे. आपल्याला लेफ्टवर्ड डायरेक्शन मध्ये सेंट्रिपेटल फोर्स हवा आहे, म्हणजे एन साइन थिटा मायनस एफ एस कॉस थिटा. ठीक आहे. पुढचं ऑपरेशन सगळं तेच, फक्त आता इथे काय झालेलं आहे, इथे एक एक टर्म एक्स्ट्रा आलेली आहे एफ एस. आता एफ एस ॲज वी ऑलरेडी नो दॅट स्टॅटिक फ्रिक्शन एफ एस is mu s into n. Okay nahi. Oh. So we can write this as mu s n sin theta plus n cos theta. Oh. And this as n sin theta minus mu s cos theta. पुढचं सगळं तेच, रेशो घ्यायचा दोघांचा, एम एम कॅन्सल होतील. हो ठीक आहे. मग डायरेक्ट मी v1 स्क्वेअर अपॉन आर जी लिहिलं तर कळेल. हो. v1 स्क्वेअर अपॉन आर जी, एम एम कॅन्सल झाले. हो. इक्वल टू ह्या इक्वेशन 2 ला आपल्याला इक्वेशन 1 ने डिवाइड करायचं. मग इक्वेशन 2 आहे माझं एन साइन थिटा म्यू एस इंटू एन minus mu s into n cos theta divided by mu s into n sin theta plus n cos theta. आता मी दोन्हीकडनं n n ला कॉमन काढू आणि तो मग डिलीट होऊ शकतो. हो. टेकिंग n कॉमन फ्रॉम बोथ साइड्स and cancelling it. मग sin theta minus mu s cos theta divided by mu s sin theta plus cos theta. ओके. आता मी काय करेन, या न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला दोघांना cos theta ने डिवाइड करेन. असं करू शकतो. डिवाइडिंग न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय अ सिंगल नंबर, अर्थात नॉन झिरो पाहिजे तो, will not change the value of fraction. आता या साइन थिटाला कॉस थिटाने डिवाइड केलं, किती उरले, टॅन थिटा उरले. हो. आणि हा कॉस थिटा कॅन्सल झाला. ओके नाही. मग टॅन थिटा मायनस म्यू एस उरले. इकडे या साइन थिटाला कॉस थिटाने डिवाइड केलं तर म्यू एस टॅन थिटा उरलं आणि कॉस थिटा त्याला कॅन्सल, म्हणजे उरला 1. ठीक आहे. म्हणजे मला v1 स्क्वेअर इक्वल टू काय मिळालं, आर जी इन ब्रॅकेट टॅन थिटा मायनस म्यू एस डिवाइडेड बाय 1 प्लस म्यू एस टॅन थिटा, और v1 मीन. आता या आर जीला इकडे आणलं आणि मग स्क्वेअर रूट पण घेतलं. रूट आर जी tan theta minus mu s upon 1 plus mu s tan theta. This is the minimum speed with which I must drive my vehicle on the banked road so that it will not slip in the downward direction.
ओके. हे लिहितोयस? हो, झालं लिहून. ओके, गुड, ग्रेट. फक्त मी त्या शाईत लिहितो, माझ्या एकाच रंगाच्या शाईत लिहितो. आता उलट, आता माझ्या फ्री बॉडी डायग्रामकडे न बघता बघ तुला काढता येते का? सेम काढायचे आपल्याला. अप्परच काढते ना. हा, आता फक्त आपल्याला अपर स्पीड काढायचं, अपर लिमिट ऑन स्पीड. अप्पर लिमिट ऑन स्पीड. अप्पर लिमिट ऑन स्पीडला आता काय होणार आहे बघ, की व्हेकल सेंट्रीफ्युगल फोर्समुळे फेकलं जाणार आहे, बरोबर. त्याच्यामुळे फ्रिक्शन जी आपली आहे ती फक्त लोअर साईडला येणार, बाकी सगळं तेच. ओनली थिंग इज दॅट द फ्रिक्शन इज ऑन द लोअर साईड ऑफ द व्हेकल. आणि मग कर, माझ्या सोबत लिहिलंस तरी, म्हणजे माझ्या पुढे जाऊन लिहिलंस तरी काय हरकत नाही, येईल तुला. म्हणजे तुला कॉन्फिडन्स येईल की अरे ग्रेट. शेवटलं एक्सप्रेशन आलं आपलं की आपण ते फक्त क्रॉस चेक करू, बरोबर आहे. हा थीटा आला इथे, हा इथे थीटा आला. ही नॉर्मल, ही तुमची नॉर्मल रिॲक्शन आहे. हा तुमचा एन कॉस थीटा आहे, हा तुमचा एन साइन थीटा. हे फ्रिक्शन फक्त आता या दिशेने, खालच्या दिशेने. एस कॉस थीटा आहे, हा माझा एफ एस साइन थीटा. ओके, सो व्हॉट आय राईट एम जी इज इक्वल टू एन कॉस थीटा माइनस एफ एस sin theta, that is equal to n cos theta minus mu s into n sin theta m v2 square upon r is equal to necessary centripetal force n sin theta plus fs cos theta is equal to n sin theta plus mu s into n cos theta. Taking the ratio v2 square upon rg is equal to, n can be taken common, cos theta minus mu s sin theta upon n taken common, sin theta plus mu s cos theta, n cancel, divide both side by cos theta. That will give me 1 minus गड़बड़ के लिए अभी v2 square upon rg is equal to n sin theta plus mu s into n cos theta divided by n cos theta minus mu s into n sin theta. n cancel के लिए दोनों करना, divided by cos theta divided by cos theta. That give me tan theta plus mu s divided by 1 minus mu s tan theta. So v2 max is equal to root square root of rg tan theta plus mu s divided by 1 minus mu s tan theta.
झालं? हो झालं, 2 मिनिटं संपलं. हा सेम आलं. हो आलं झालं. येस, tan ग्रेट. theta plus mu s upon 1 minus mu s tan Tan theta. theta. Yes, पुढच्या. yes, yes. So this is the upper and lower limit. That's it. ओके. That is for the banking. तिसरं एक सॉल्ड न्यूमरिकल आहे, ते जस्ट बघूया आपण आणि तुला कालच्यासारखं सॉल्व करायला सांगूया. अ रेसिंग ट्रॅक ऑफ कर्व्हेचर 9.9 मीटर म्हणजे आर नाही का, त्याचं कर्व्हेचर दिलं आहे म्हणजे रेडियस दिले त्याची आर 9.9 मीटर इज बँक्ड ॲट अन अँगल. हा थिटा दिला आहे तुम्हाला, म्हणजे tan theta इक्वल टू 0.5. कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन बिटवीन द ट्रॅक अँड टायर इज 0.2. Determine the speed limits with 10% margin. 10% मार्जिन म्हणजे काय की तुमचा जो मिनिमम स्पीड आहे तो 10% वाढवून सांगायचा आणि मॅक्झिमम स्पीड आहे तो 10% कमी करून सांगायचा, हो की नाही? ओके. हां, म्हणजे मिनिमम स्पीड जर आपला 10 मीटर पर सेकंद आला तर सांगताना सांगायचं 10 नाही बरं का, 11. हां, आणि जर मॅक्झिमम स्पीड जर समजा आपला 100 आला तर सांगायचं 100 नाही बरं का, 90ला क्रॉस नका करू, हो की नाही? आपल्याला सेफ्टी पाहिजे ना. बरोबर. हो करेक्ट. मग ते फॉर्म्युले वापरलेत, व्हीमीन काढला. तुला लॉक टेबल कितपत चांगलं वापरता येतं? नाहीच येत. नाहीच येत. झालं नाही ना. हां, तर ना आपल्या ब्लॉगवरती मॅडमचे व्हिडिओ आहेत. ओके. हां, कारण ना आता मला का लक्षात आलं, 27चं स्क्वेअर रूट काढायची वेळ आली आता. एकच मिनिट. हो, इथे आता आपल्या ब्लॉगवर गेलास 11वी फिजिक्स का मॅथ्स बघायला पाहिजे. हां, 11वी फिजिक्सलाच जा. इंट्रोडक्शन टू लॉगॅरिथम ही प्लेलिस्ट आहे. ओके. तर 1.5 किंवा 2च्या स्पीडनी ऐकलीस तरी काही हरकत नाही. चालेल, ठीक. आणि नाही कळलं त्यातनं तुला तर मग एखादा आपण परत तास घेऊ. ठीक आहे. त्याच्यामधनं आपण 2 संख्यांचं मल्टिप्लिकेशन करू शकतो, डिव्हिजन करू शकतो. आता स्क्वेअर म्हणजे काय, मल्टिप्लिकेशनच आहे ना. हो. हां, आणि मग त्याचं असंही करू शकतोस तू, त्यातल्या काही गोष्टी स्किप कर, कारण यावर्षी मॅथ्समध्ये मला वाटतं लॉगॅरिथम नसेल, गेल्या वर्षी होते तुम्हाला. हे शेवटचं जे मिसलेनियस प्रॉब्लेम ते बघ. चालेल, ठीक आहे. हां, आणि तर नाही कळलं तर मला विचार. त्याचं कारण काय की आता इथे आपल्याला लॉग वापरायला लागणार आहे. कुठे? इथे स्क्वेअर रूट ऑफ 27 नाही तर कसं काढणार आपण, तर तो 5.196 आला. सो तो जो मिनिमम स्पीड आहे तो 10% हायर दिला आपण त्याला, म्हणजे 1.1 ने मल्टिप्लाय केला आपण त्याला, हो की नाही? आणि जो हायर स्पीड आला त्या हायर स्पीडला 0.9 ने मल्टिप्लाय केला आपण, म्हणजे त्या 10% लोअर घेतला. ठीक आहे. तर हे दोन्ही ठिकाणी लॉगॅरिथम वापरायला सध्या लॉगॅरिथमचे व्हिडिओ नाही बघून झाले तर कॅल्क्युलेटरचा वापर केलास तरी काही हरकत नाही, ओके? चालेल, ठीक. पण एकीकडे आपल्याला ते, कारण अजूनसुद्धा परीक्षेमध्ये आपल्याला कॅल्क्युलेटर अलाउड करत नाहीत, आपल्याला लॉगॅरिथमच वापरायला लागतो. बऱ्याच ठिकाणी मुलं मग लॉगॅरिथमच्या ऐवजी हँड कॅल्क्युलेशनसुद्धा करतात, तर तो आपला चॉईस आहे. पण काही ठिकाण असं येतं की तिथे तुम्हाला लॉग शिवाय दुसरा पर्यायच राहत नाही. जसं की आत्ता इथे समोर आलं, स्क्वेअर रूट काढायचं आहे मला, तर लॉगला काय पर्याय आहे? काहीच नाही. ठीक आहे, ओके. तर हे झालं एक त्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन, ते म्हणजे बँकिंग ऑफ रोड. आणि व्हेकल स्किड होऊ नये याकरता आपण त्याचा उपयोग करून घेतो. दुसरं आहे ते म्हणजे आहे कोनिकल पेंड्युलम. तर कोनिकल पेंड्युलम म्हणजे काय? आपला साधा पेंड्युलम आपल्याला माहिती आहे की एक दोरा असतो, त्या दोऱ्याला एक वजन लावलेलं असतं. आज व्हिडिओ नाही चालू केला.
सर ते काय झालं काय माहिती, कॅमेरा सुरू नाही होते, बरं जाऊ दे. एक्सक्लेमेशन मार्क ठीक आहे, दाखवते. तू उत्तर देतोस तोपर्यंत हरकत नाही काही. तर साधा पेंड्युलम असतो त्याचं काय असतं, तो एकाच प्लेनमध्ये तो ऑसिलेट करत असतो, हो की नाही. हो हां, तर हा कोनिकल पेंड्युलम आहे तो असा नाही, तो असा गोल म्हणजे हो. हां, कळलं. अशा प्रकारे तो ऑसिलेट म्हणजे तो रोटेटच करतोय, गोल हा. गोल फिरतोय. आपल्या चॅप्टरचं नावच आहे रोटेशनल डायनॅमिक्स, त्याच्यामुळे हा तो साधा पेंड्युलम पण आपल्याला भेटणार आहे, पण तो 5व्या चॅप्टरमध्ये भेटणार आहे. हां, ओके. तर तिथे आपण आपण त्याच्याशी हे करू, डील करू. आता हा जो आहे तो आपल्याला कोनिकल पेंड्युलम आहे, म्हणजे तो दोरा गोल गोल फिरतोय. तर तुला ते काय म्हणतात, इमॅजिन होत आहे ना की मोशन हो हो. कशी होती ना, नको ना बघायला आपल्याला, मग ठीक आहे. तर अशी ती गोल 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 फिरतोय तो पेंड्युलम. तर त्या काय म्हणूया, कोनिकल पेंड्युलमचं आपल्याला टाइम पिरियड काढायचा आहे. हां, जरा एकच मिनिट होतं. हां, नमस्कार, बोला. एक क्लास घेतोय, ऑनलाईन क्लास घेतो, बोला ना. प्रेमचा आज नाही, प्रेमचा उद्या इंग्लिशचा पेपर आहे ना. हां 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 हां. बर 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 बर. नाही, क्लासेस असतील आणि इथे आपल्या मंदिरात पण कीर्तन वगैरे आहे ना. हां, व शिवरात्रीचं. हो, आपली 2,500 बाकी. सॉरी, अडीच नाही, 2च बाकी आहे. तिने मागच्या वेळी 3 दिले होते. हां, ठीक आहे. हां, हो हो हो, ओके ओके, चला, ठीक आहे, ओके, अच्छा, थँक्यू. सॉरी. तर इथे कोनिकल पेंड्युलम तो बघा आता असा गोल फिरतोय तो. तर फ्री बॉडी डायग्राम काढायची नेहमीसारखी. आणि आपल्याला त्याचा टाइम पिरियड काढायचा आहे. करेक्ट. चला मग काढूया आपण. हो काढ. सर 2च मिनिटं हेडफोन्स घालतो, ज्या आवाज येतो. हां, ओके. झालं की सांगा, आपण एकाच वेळी सुरू करू. हो हो, सांगतो, 2 मिनिटं. हां. चला. हां. तर कोनिकल पेंड्युलम, तर मग एक रिजिड सपोर्ट काढायचा वरती अशा प्रकारे. अशा प्रकारे तो एक दोरा आहे आणि त्या दोऱ्याला एक वजन बांधलेलं आहे. हा दोरा आहे, आपण तो कसा कन्सिडर करतो म्हणजे इट इज इनएक्सटेन्सिबल, म्हणजे जो ताणला जाणार नाही असा, नाही, हा, कळलं. आणि वेटलेस. हां, ओके. इनएक्सटेन्सिबल आणि वेटलेस वेटलेस. अशा प्रकारचा तो स्ट्रिंग आहे. आणि आपला वेट जे आहे, जो बॉब आहे आपला, तो बॉब असा ह्या सर्क्युलर काय म्हणतात त्याला, पाथला तो गोल फिरतोय. आणि याची रेडियस जी सर्क्युलर पाथची आहे ती आर आहे समजा. करेक्ट. आता इथे पण त्या वेट ऑफ द बॉब ऍक्टिंग इन द डाउनवर्ड डायरेक्शन mg. आणि दुसरा कुठला फोर्स असेल, दुसरा फोर्स असेल टेन्शन इन द स्ट्रिंग, हो की नाही. त्या याच्यामध्ये जो ताण निर्माण होईल दोऱ्यामध्ये याच्या गोल फिरण्यामुळे, ते टेन्शन हा दुसरा, हे 2च फोर्स याच्यामध्ये काम करत आहेत. द वेट ऑफ द वेट अँड टेन्शन. आपल्या दोऱ्याचं वजन काय आपण कन्सिडर करत नाही, कारण आपण त्याला वेटलेस कन्सिडर केलं. वी आर कन्सिडरिंग इट टू बी वेटलेस स्ट्रिंग. सो ओनली द वेट ऑफ
मग आता हे जे टेन्शन आहे त्या टेन्शनला रिझॉल्व्ह केलं मी. द अँगल बिटवीन द स्ट्रिंग अँड द व्हर्टिकल इज थीटा. मग हा थीटा माझा हा थीटा आला थीटा आणि मग हा T0 cos थीटा. T0 इज टेन्शन लक्षात ठेवूया, नॉट टू बी कन्फ्युज विथ द टाइम पिरियड T. आणि हा माझा T sin थीटा आला T sin थीटा. ठीक आहे, T0 sin थीटा. टेन्शनला आपण T0 म्हणतोय, T0 sin थीटा. So these are the forces acting on it. These are the forces acting on it. So the weight is mg. Let the length of the string be capital L. Then the tension in the string is T0, which is directed along the string towards the support. Plus support A I towards the support. As the motion of the bob is a horizontal circular motion, resultant force must be horizontal and it should be directed towards C. Centripetal force कुठे पाहिजे आपल्याला? Towards C पाहिजे, center. Hence we can resolve the tension into two. मग आता इक्वेशन लिहूया. mg is equal to T0 cos theta. Yes. Conical pendulum. आणि आता मी mv² अपॉन r च्या ऐवजी फॉर अ चेंज mr ओमेगा स्क्वेअर लिहितो. चालेल? ओके, चालेल. चालेल. याचं कारण काय, आपल्याला त्या याचा टाइम पिरियड काढायचा आहे आणि मला ओमेगा मधनं टाइम पिरियड मिळतो ना 2π अपॉन t. हा म्हणजे mv² अपॉन rच आहे ते खरं तर mv² अपॉन rच आहे. पण मी mv² अपॉन r च्या ठिकाणी v इज इक्वल टू r ओमेगा जर लिहिलं ते mr² ओमेगा स्क्वेअर अपॉन r होईल. एक r कॅन्सल झालं की ते mr ओमेगा स्क्वेअर होईल. मीन्स बोथ आर वन अँड द सेम, त्याने काही फार नाही फरक पडला. मग mr ओमेगा स्क्वेअर इज माय T0 साइन थीटा. ठीक आहे, T0 cos थीटा अँड T0 साइन थीटा. Then if I divide equation 1 equation 2 by equation 1. आवाज कसला येतोय रे? काम चालू. हां ठीक आहे. तुला जेव्हा हे करायचं असेल तर तेव्हा चालू कर. तिथे आमच्याकडे पण काम चालू आहे त्याच्यामुळे. मग mr ओमेगा स्क्वेअर अपॉन mg इज इक्वल टू T0 साइन थीटा अपॉन T0 cos थीटा. बरोबर की नाही? m will be cancelled, T0 will be cancelled, and I will get omega square r omega square upon g. आता इथे आपण tan थीटा नको करूया. तर कारण काय, आपल्याला थीटा नाही माहिती, आपल्याला लेंथ ऑफ द पेंड्युलम माहिती आहे. मगाशी आपण पटकन त्याचा tan थीटा करून टाकला होता, कारण अँगल ऑफ बँकिंग हा आपल्याला माहिती होता किंवा आपण तो सेट करणार होतो. आता इथे आपल्याला लेंथ ऑफ दॅट पेंड्युलम माहिती आहे. मग लेट अस कीप इट ॲज इट इज. सो यू गेट ओमेगा स्क्वेअर इक्वल टू, या जीला ट्रान्सपोज केलं मी इकडे, तर मग तो जी साइन थीटा असं आलं, आणि आरला ट्रान्सपोज केलं तो मग माझ्या डिनॉमिनेटरमध्ये गेला आर कॉस थीटा. आता ना या आर पण नाही माहिती आपल्याला. म्हणजे आर माहित नाही इन द सेन्स, आपल्याला जी गोष्ट माहिती आहे ती म्हणजे लेंथ ऑफ दॅट स्ट्रिंग.
तर कॅन वी एक्सप्रेस आर इन टर्म्स ऑफ एल? म्हणजे आपण आर एलच्या फॉर्म मध्ये लिहू शकतो का? अजून काहीतरी त्याला सोबत देऊन. कन्सिडर दिस ट्रायंगल. ओके, हायपोटेनस एल फक्त. साइन थीटा इज आर अपॉन एल. बरोबर. So what is R? L sin theta? L sin theta. Go. R is L sin theta. L sin theta. Yeah. So if I put the value omega square g sin theta, g शी माझं काय दुश्मनी नाही, जी मला माहिती आहे 9.8 आहे. साइन थीटा डिवायडेड बाय मी आर च्या ठिकाणी लिहितो एल साइन थीटा आणि पुढे कॉस थीटा आहे. साइन थीटा कॅन्सल होईल आणि I will get something which will give me omega. In fact omega square आहे आता, ओमेगा करू नंतर देतो आपण. ओमेगा स्क्वेअर इक्वल टू जी अपॉन एल कॉस थीटा. मग ओमेगा किती आला? ओमेगा इज स्क्वेअर रूट ऑफ जी अपॉन एल कॉस थीटा. I am not interested in omega, I am interested in the time period. So 2 pi upon t, omega is 2 pi upon t, okay? It is angular speed. Angular speed is total angular displacement 2 pi upon the time taken for that. That is equal to time period. L cos theta. Ultimately, I am interested in finding the value of t. My t is equal to, t ला तिकडे आणला, याला इकडे आणला, मग 2 पाय हा असाच राहिला, हा मात्र उलटा होईल. एल कॉस थीटा अपॉन जी. बरोबर? येस, बरोबर. सो टी इज इक्वल टू 2 पाय एल कॉस थीटा अपॉन जी. दिस इज माय टाइम पीरियड ऑफ कोनिकल पेंड्युलम. करेक्ट. आणि मला फ्रिक्वेन्सी काढायची असेल, एन रेसिप्रोकल ऑफ टाइम पिरियड, ओके नाही? बरोबर. वन अपॉन 2 पाय स्क्वेअर रूट ऑफ जी अपॉन एल कॉस थीटा. ओके. सो दीज आर द फॉर्म्युले. ठीक आहे. इथपर्यंत समजलं? हो. So for a given setup, length of that string and g are constant. Thus the period and frequency of the conical pendulum only depends on angle theta. And during revolution, string can never become horizontal. This can be explained in two different ways. If the string becomes horizontal, the force due to tension will also be horizontal. Its vertical component then is equal to 0. In this case, nothing will be there to balance the weight. म्हणजे हे त्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आहे की तुम्ही तो थीटा 0 कधी म्हणजे हॉरिझॉन्टल कधीच करू शकणार नाही. कारण तुम्ही हॉरिझॉन्टल केलात तर त्या बॉबचं वेट बॅलन्स करण्यासाठी जो टेन्शनचा कॉम्पोनंट तुम्हाला पाहिजे तो कधीच मिळणार नाही. अँड फॉर हॉरिझॉन्टल स्ट्रिंग the angle is 90 degree and this will indicate the frequency is infinite. So
you cannot whirl it in a horizontal. A stone is tied to a string and whirled such that stone performs horizontal circular motion. It can be seen that string is never horizontal. So it's like this. So this is about the conical pendulum. ठीक आहे. सर एकदा परत सांगा जरा हॉरिझॉन्टल. हां बरं ठीक आहे, चल इथेच आपण करून बघू. कन्सिडर दॅट आवर स्ट्रिंग हॅज बिकम हॉरिझॉन्टल. हां असा झाला स्ट्रिंग. आता ते टेन्शन या दिशेने काम करेल ना. हो, वजन कोण बॅलन्स करेल त्याचं? कोणीच नाही. तो पडेल खाली. हो की नाही? म्हणजे राहणारच नाही. कारण वजन बॅलन्स करण्यासाठी तुला टेन्शनचा हा जो कॉस्ट कॉम्पोनंट आहे इज ऑलवेज नेसेसरी. विदाउट दॅट कॉस्ट कॉम्पोनंट द वेट ऑफ द बॉब cannot be balanced, so that it is impossible case, impossible condition. At the top of it there are horizontal rods which can rotate about vertical axis. At the end of the horizontal rod there is a vertical rod fitted like an elbow joint. elbow joint माहिती ना, खांद्याचा जॉईंट जो असा वर खाली होऊ शकतो. हा जो आहे तो ह्या दिशेने फिरू शकतो. असं. Yes. At the lower end of each vertical rod there is a horse on which the rider can sit. As merry-go-round is set into rotation, the vertical rods move away from the axle by making some angle with the vertical. हो की नाही? अशा प्रकारे तो जो वर्टिकली डाउनवर्ड होता तो एका अँगल मध्ये अशा प्रकारे बेंड होईल. ठीक आहे. The figure above shows vertical section of a merry-go-round in which initial vertical rod is inclined at 37 degree and during the rotation. So calculate the frequency of revolution of merry-go-round. You can use value of G, which is 9.8 as we know, as pi square for simplicity. आता पाय स्क्वेअर काढला तो साधारणतः 9.8 च्या आसपास येतो. त्यामुळे जेव्हा तुम्हाला कधी कधी अप्रॉक्सिमेशन करायचं असेल तर स्क्वेअर काढलात हा 9.86 येतो, की जो ॲक्च्युली जीच्या व्हॅल्यू एवढा घेऊ शकतो आपण. तो जी इक्वल टू पाय स्क्वेअर असं तुम्ही कन्सिडर करू शकता. आणि साइन 37 आपल्याला 0.6 दिलाय. तर तुम्हाला फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्होल्यूशन काढायला सांगितले. फाइंड द फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्होल्यूशन. आता लेंथ ऑफ द हॉरिझॉन्टल रॉड ही लेंथ आपल्याला 2.1 मीटर दिली आहे. सो लेंथ ऑफ द इनिशियल वर्टिकल रॉड म्हणजे हा जो इकडे आहे तो 1.5 मीटर दिले आपल्याला. त्याची थीटा आपल्याला 37 दिलाय. सो ही जी हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन आहे, या हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशनची रेडियस किती राहील? टू पॉइंट वन प्लस हा इकडचा कॉम्पोनंट, बरोबर, हा इथला कॉम्पोनंट 2.1 प्लस हा कॉम्पोनंट. हा कॉम्पोनंट माहित नाही पण आपल्याला हा अँगल माहिती आहे. हा 37 डिग्री आहे. मग साइन 37 याला x म्हणूया आपण, इज इक्वल टू x अपॉन 1.5. साइन 37 इज x अपॉन 1.5. तो x इज इक्वल टू हाउ मच? 1.5 इंटू साइन 37. साइन 37 आपल्याला 0.6 दिलाय. So that is 1.5 into 0.6. That is equal to 0.9. हो की नाही? मग टोटल लेंथ किती झाली? 2.1 plus 0.9. 4. 3. Sorry, 3 meter. 3 meter. So the length is 3 meter. Yes.
if T is the tension along the inclined rod, if T is the tension along the inclined rod, म्हणजे हे या inclined रॉडला या दिशेचं टेन्शन जर T असेल, then and mg is the weight, okay nahi, then what we can write, we can write T cos theta, हा theta आहे समजा, T cos theta is equal to mg आणि T sin theta is equal to mr omega square, हो की नाही? येस. त्यावरनं ओमेगा काढता येईल आणि ओमेगा वरनं आपल्याला एन पण काढता येईल. करशील प्रयत्न? हो. नाही जमलं तर मी सांगेन. चालेल. अजून एक शॉर्ट एक्झाम्पल आहे. अ सेमी व्हर्टिकल अँगल ऑफ द कोनिकल सेक्शन, इकडे आपण डायग्राम बघूया एकीकडे. ही सेमी व्हर्टिकल अँगल ऑफ द कोनिकल सेक्शन ऑफ द फनेल इज 37 डिग्री. There is a small ball kept inside the funnel. हा इथे small ball kept inside the funnel. On rotating the funnel, the maximum speed that ball can have in order to remain in the funnel is 2 meters per second. So calculate the inner radius of the brim of the funnel. Is there any limit upon the frequency of rotation? And if it is there, how much is it? G equal to 10 meter यूज करा, G is equal to 10 meter per second हे यूज करा आणि sin 37 0.6 मग सारखंच. So it's like this is the ball. So means what are the various forces acting? Weight mg acting in the downward direction, and a normal reaction which is normal to the surface n. So n sin theta, n cos theta. So what equation you can put? आता इथे weight कौन balance करता है? n sin theta. n sin theta. Weight is balanced by n sin theta. And the necessary centripetal force mv square upon r is provided by n cos theta. Then you can write the equation n sin theta equal to mg, n cos theta equal to mv square upon r. ते आपल्याला हे मिळेल, बँकिंग ऑफ रोडचे इक्वेशन मिळतील, नाही त्याच्या उलटं मिळतील इथे. तर मग आपल्याला त्याच्यावरनं मग आपल्याला काय मिळेल, आपल्याला त्याच्यावरनं टॅन थिटाची व्हॅल्यू मिळेल आणि त्या टॅन थिटाच्या व्हॅल्यूवरनं तुम्हाला आर ची व्हॅल्यू मिळेल. हो. ओके. तर हे दोन्ही सोडवायचा प्रयत्न करा. नाही जमलंय तर आता उद्या आणि परवा आपलं केमिस्ट्री ठरलंय का रे?